शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर। नमस्कार, मी ज्योती, आपण पाहताय न्यूज 24 सह्याद्री। पाहूयात अहमदनगर शहरातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा शहराची खबरबात मध्ये। महापालिका सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग, पेन्शन विक्री व इतर लाभ मिळण्यासंदर्भात कास्ट्राईब महापालिका पेन्शनर्स असोसिएशनची नुकतीच बैठक पार पडली। जिल्हा परिषद येथील कास्ट्राईब महासंघाच्या कार्यालयात झालेल्या या बैठकीला कास्ट्राईबचे राष्ट्राध्यक्ष NM पवळे, DU देशमुख, DN कोंडा, LK जगताप, मधुकर खताळ, RK गावंडे, दिलीप पाठक, रफिक शेख, वसंत थोरात, वसंत गायकवाड, अनवर शेख आदी उपस्थित होते। बैठकीत संघटनेची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे। राज्यातील अनेक महापालिका आणि नगरपालिकांमधील सेवानिवृत्त व कार्यरत कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा लाभ दिला जातो। अहमदनगर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळावा यासाठी संघटनेच्या वतीनं पुढील महिन्यात मुंबईच्या आझाद मैदानात धरणे आंदोलन करण्याचा ठराव घेण्यात आला आहे। अग्निपथ योजनेअंतर्गत भरती झालेल्या देशभरातील 1547 अग्निवीरांनी अहमदनगर येथील आर्मर्ड कोर सेंटरमध्ये प्रशिक्षण पूर्ण केलं आहे। हे जवान देशातील विविध रेजिमेंटमध्ये सहभागी होऊन राष्ट्रसेवेसाठी सज्ज झाले आहेत। नगर येथील आर्मर्ड कोर सेंटर एवं स्कूलमध्ये अग्निवीर पासिंग आउट परेड समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं। परेडमध्ये अग्निवीरांनी सैन्य संगीतावर कदमताल करत शिस्तप्रिय प्रदर्शन केलं। विशिष्ट सेवा मेडल कमांडेट आर्मर्ड कोर सेंटर एवं स्कूलचे मेजर जनरल अनिल राज सिंह कहलो यांनी या परेडची समीक्षा केली। नव्यानं दाखल झालेल्या अग्निवीरांनी 31 आठवड्यांचं प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल वीरांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात। छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आरोपीच्या पुतळ्याचं दहन करत राष्ट्रवादीच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आलाय। आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी केली। दरम्यान जगताप यांच्यासह कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक घातला। यावेळी आमदार संग्राम जगताप, उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक कुमारसिंह वाकळे, विनीत पाऊल बुद्धे, प्रकाश भागानगरे, अभिजित खोसे, संजय चोपडा, बाळासाहेब बारसकर, सुनील त्रिंबके, विपुल शेटिया आदी जण उपस्थित होते। अधिक महिन्यात जावयांना धोंडे जेवण्यास बोलवण्याची प्रथा आहे, तथापि आगडगाव येथील काळभैरवनाथ देवस्थानाजवळ जावयांतर्फे काल धोंडे जेवणाचा कार्यक्रम राबवण्यात आला। आगडगावच्या 600 लेकी व जावयांनी 20,000 भाविकांना धोंड्याचं जेवण खाऊ घातलं। देवस्थानतर्फे जावयांना पाची पोशाख व लेकींना साडी देऊन यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली। 3 वर्षांनी येणाऱ्या अधिक महिन्यात पूजापाठ दान करण्याला महत्त्व असतं, त्यामध्ये अनुदानाला विशेष महत्त्व आहे। त्यामध्ये काल भैरवनाथ देवस्थानचे जावयांतर्फे धोंडे जेवण हा उपक्रम राबवला। आगडगाव, टोकेवाडी तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आपापल्या जाव्यांची नोंदणी प्राधान्यानं केली। यांची संख्या 600 झाली। या जाव्यांनी या दिवशी धोंड्याच्या माध्यमातून अन्नदान करण्याची तयारी दर्शवली। शहरात भाजप पक्षाला बळकट करून महापालिकेत इतर पक्षांच्या कुबड्या न घेता स्वबळावर सत्ता आणू असे प्रतिपादन भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केलं। गांधी मैदान येथील भाजपच्या पक्ष कार्यालयात झालेल्या बैठकीचं केडगाव भाजपच्या वतीनं आगरकर यांचा सत्कार केला। त्यास उत्तर देताना ते बोलत होते। यावेळी उत्तर जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, माजी शहर जिल्हाध्यक्ष भैया गंदे, बाबासाहेब वाकळे, तुषार पोटे, उदय अनभुले, महेश नामदे, घाबासाहेब साणप, अनिल गट्टानी आदीजण उपस्थित होते। या बातम्यांसह शहराची खबरबात मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पात्रा न्यूज 24 सह्याद्री। शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर।